स्टेनो महाराष्ट्र आमच्या या यूट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। मागच्या व्हिडिओ मध्ये आम्ही तुम्हाला सांगितले होते की आम्ही एक सर्वे करून कोणते उमेदवार कोणत्या ठिकाणी ज्या जिल्ह्याला पसंती देत आहेत त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहोत असे सांगितले होते। त्याप्रमाणे आता आपण कोणते उमेदवार कोणत्या जिल्ह्याला पसंती देत आहेत ते आपण बघणार आहोत। आधी आपण लघुलेखकसाठी टॉप 10 पसंतीक्रम पाहूया। लघुलेखक या पदासाठी सर्वांची पहिली पसंत ज्यांच्यामध्ये आम्ही सर्वे केलेले आहे त्यांनी पहिल्या पसंती क्रमांकाला ठाणे, त्यानंतर पुणे, त्यानंतर 3 नंबरवर अहमदनगर, 4 नंबरवर रायगड, 5 नंबरवर नाशिक, 6 नंबरवर सातारा, 7 नंबरवर अमरावती, 8 नंबरवर नागपूर, 9 नंबर सोलापूर, तसेच 10 नंबरवर परभणी असे त्यांची मते आहेत। ही आम्ही तुम्हाला टॉप 10 लघुलेखकसाठी फॉर्म भरण्याचे पसंतीक्रम सांगत आहोत। ह्यानंतर आता लिपिकसाठी ज्या ज्या लोकांनी सर्वे केलेले आहे त्यांच्यामधून सर्वात पहिले शहर असेल ते म्हणजे शहर दिवाणी सत्र न्यायालय मुंबई। ह्या ठिकाणी सर्वात जास्त अर्ज येण्याची शक्यता आहेत, कारण ह्या ठिकाणी 229 जागा आहेत। त्याखालोखाल ठाणे, त्यानंतर पुणे, अहमदनगर, नाशिक, अमरावती, नागपूर, परभणी, रायगड, यवतमाळ, औरंगाबाद, चंद्रपूर असेही लिपिकसाठी पसंतीक्रम टॉप 12 इतके आहेत। त्यानंतर शिपाई हमाल पसंतीक्रम पाहून घ्या। 1 नंबरवर पुन्हा शहर दिवाणी सत्र न्यायालय मुंबई। ह्या ठिकाणी शिपाईचे जास्त जागा आहेत, त्यामुळे साहजिकच ह्या ठिकाणी जास्त फॉर्म येणार आहेत। त्यानंतर ठाणे, लघुवाद न्यायालय मुंबई, त्यानंतर रायगड, परभणी, नाशिक, अमरावती, बुलढाणा, औरंगाबाद, कोल्हापूर या अशाप्रमाणे पसंतीक्रम दिलेले आहे। तरीसुद्धा तुम्ही आपापल्या परीने योग्य विचार करून तुम्हाला जिथे योग्य वाटेल त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्यावा। आम्ही हे सर्वे कमीत कमी 21,000 जणांसोबत केलेले आहे, पण प्रत्यक्षात फॉर्म मात्र भरपूर लाखाच्या मध्ये येऊ शकतील। त्यामुळे तुम्हाला योग्य ठिकाणी जे वाटेल त्या ठिकाणी तुम्ही सर्व माहिती परिस्थिती पाहून फॉर्म भरून घ्यावा। अशाच प्रकारच्या जिल्हा न्यायालयाच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।